ह्या झंझावाती अभियानात चंद्रगुप्त आणि चाणक्य यांना कित्येक वेळा अगदी जीवावरच्या संकटांनाही तोंड द्यावे लागले. एकदा तर त्यांचे सारे सैन्य विरोधी सैन्याच्या निकराच्या माऱ्यामुळे उधळून गेले. जीव बचावण्यासाठी स्वतः चंद्रगुप्त आणि चाणक्य हे रानावनात पळून गेले. एक रात्र त्यांना नुसत्या उघड्या भूमीवरच निजावे लागले. पण अशा कोणत्याही संकटाने हतोत्साह न होता स्वकीय सैन्याची पुन्हा पुन्हा जुळवणी करून चंद्रगुप्तनी चाणक्यसारखे पुढे घुसत पाटलीपुत्राच्या त्या प्रत्यक्ष राजधानीच्या परिसरात येऊन थडकले. कूटनीती पटो चाणक्याच्या गुप्त कारस्थानांनी नंदाचे सैन्यांनी राजधानी आधीच पोखरून ठेवलेली होती. त्या आधारावर साहसी चंद्रगुप्त एखाद्या तीरासारखा पाटलीपुत्रावर तुटून पडला. राजधानीच्या चारही बाजूंनी कडक नाकेबंदी करीत चंद्रगुप्ताचे सैन्य पाटलीपुत्र नगरात घुसताच त्या राजधानीत जिकडे तिकडे गोंधळ उडाला. स्वतः चंद्रगुप्त राजवाड्यात शिरला. परंतु महापद्मनंद त्या सार्वत्रिक गोंधळात राजवाड्यातून आधीच बाहेर पडला होता. तो गुप्तपणे राजधानी बाहेर निसटून जाऊ लागला असता मार्गातच धरला गेला. तत्काळ तेथे त्याचा शिरच्छेद करण्यात आला. सम्राट चंद्रगुप्त की जय. लगोलग चंद्रगुप्ताची मगधाचा सम्राट म्हणून सर्वत्रच घोषणा करण्यात आली. त्याने आपल्या मातेच्या मोरा ह्या नावास अनुसरून मौर्य हे अभिधान धारण केले. त्यामुळे तो नि त्याचा राजवंश इतिहासात मौर्य ह्या नावानेच चिरंतन प्रख्याती पावला. सम्राट पदावर अधिष्ठित होताच त्याने आपल्या साम्राज्याच्या मुख्य प्रधानपदी आर्य चाणक्याची नियुक्ती केली. ही घटना इसवीसनपूर्व 321 वर्षाचे जवळपास घडली. सिकंदर इसवीसनापूर्वी 323 मरण पावला. तेव्हा सर्वत्र विस्कळीत नि हतोत्साह झालेल्या ह्या उत्तर भारताचे स्वातंत्र्य आणि राज्यशक्ती पुन्हा प्रस्थापित करणारी ही प्रचंड राज्यक्रांती सम्राट चंद्रगुप्तनी आर्य चाणक्य ह्या दोघा भारतीय महापुरुषांनी अवघ्या 2 आत इसवीसनपूर्व 321 वर्षाचे जवळपास इतक्या यशस्वीपणाने घडवून आणली. तिकडे सिकंदरच्या ग्रीक साम्राज्यात मात्र ग्रीक सामंत आपापसातल्या यादवी युद्धातच लढत बसले होते. या अनुकूल संधीचा लाभ घेण्यासाठी चाणक्याने एक क्षणही विसावा न घेता साऱ्या साम्राज्यात अंतर्गत शांतीने सुव्यवस्था स्थापण्यात तत्काळ आरंभ केला. चाणक्य नीतीचा मूळ दंड प्रथम शस्त्रबळ, परंतु एकछत्र साम्राज्याची शांतता आणि सुव्यवस्था ही सुद्धा शेवटी ज्या त्या साम्राज्याच्या मूलाधार असलेल्या दंड शक्तीवरच अवलंबून असते हा तर चाणक्य राजनीतीचा मूळ दंडक होता. क्षात्रतेज शस्त्रशक्ती ही समाजाच्या केवळ राजकीय अंगाचाच नव्हे तर सारे धर्म, सारे शास्त्रे, साऱ्या कला, राष्ट्राचे जीवनचे जीवन बुडालेच म्हणून समजा. सर्व धर्मास प्रक्षयुर्वृद्धा क्षात्रे त्यक्ते राजधर्मे पुराणे. पाया वाचून भव्य भवन तसे सैन्यशक्ती वाचून साम्राज्य नुसत्या वाऱ्याच्या वादळानेही कोसळणारच हे ज्याच्या राजनीतीचे सूत्र त्या आर्य चाणक्याने सर्वाधी त्या नूतन साम्राज्याच्या रक्षणार्थ प्रबळ विनियंत्रित जयिष्णू वृत्तीने भारलेले प्रचंड सैन्य उभारण्याचे कार्यही कडोनिकडीने चालविले. इतक्या झपाट्याने की अवघ्या तीन चार वर्षाच्या सम्राट चंद्रगुप्ताच्या बलाढ्यतेचा विश्वास त्याच्या प्रजाजनांना नि दरारा भारताच्या शत्रूंनाही वाटू लागला. अशा कटाक्षाने कडीने उभारलेल्या ह्या चंद्रगुप्ताच्या प्रचंड सैन्यबळाची संख्या किती होती. अवघ्या 4-5 वर्षापूर्वी चंद्रगुप्त चाणक्यांनी पंचनदात जेव्हा अखंड भारताच्या एकछत्री साम्राज्याच्या आणि स्वातंत्र्याच्या गुप्त संकल्प केला तेव्हा त्याचे सैन्यबळ होते अक्षरशः शून्य. त्या शून्यापासून प्रारंभ करणाऱ्या त्याच सम्राट चंद्रगुप्ताचे आज शस्त्रसज्ज आणि कटिबद्ध सैन्यबळ आहे 600,000 पायदळ, 30,000 घोडेस्वार, 2,000 लढाऊ हत्ती आणि 4,000 रथ. ह्या बलाढ्य सैन्यशक्तीच्या प्रभावाने चाणक्याने उत्तर भारतातील लहान सहान पण फुटकळपणे स्वतंत्र राहू इच्छिणाऱ्या राजकांची
प्रजाकांचेनी संघांची बजबज पुरी मोडून टाकून शांततानी एककेंद्रित सुव्यवस्था प्रस्थापिली. शेवटी सिंधू नदीच्या इकडल्या तटापर्यंतचे पंचनद पार्वतीय भाग आणि सिंध हे प्रदेशही सम्राट चंद्रगुप्ताच्या मौर्य साम्राज्यात समाविष्ट करून टाकले. याप्रमाणे आमच्या ऐतिहासिक काळातील सिंधू नदीपर्यंतचे एकसंघ असे भारतीय साम्राज्य प्रथमच प्रस्थापित झालेले पाहून कोणाही धुरंधरालाने भारतीय सम्राटाला कृतकृत्यता वाटली असती तर तीही शोभून दिसली असती. पण सिंधू नदी नव्हे, भारताची नैसर्गिक नि सामरिक सीमा आहे हिंदुकुश. पण चंद्रगुप्त चाणक्यांना सिंधू नदीच्या तटापर्यंत काय ती भारतीय साम्राज्याची सीमा भिडवण्यात काही केल्या तशी कृतकृत्यता वाटेना. त्यांची प्रतिज्ञा होती अखिल नि अखंड अशी. भारतीय साम्राज्याची प्रस्थापना आणि उदंड म्लेच्छांचे परिपत्य. परंतु त्या काळी भारतीय राष्ट्राची सीमा सिंधू नदीच्या इकडच्या तटापुरतीच काय ती मानली जात नसे, तर सिंधू नदीच्या तिकडच्या तटावच्या हे पलीकडे गांधार प्रभृती प्रदेशांना कुंभा आजची काबूल, क्रमो आजची कुरम, सुवास्तो आजची स्वात, गोमती आजची भूमल प्रभृती आज अफगाणिस्तानात गेलेल्या पण पूर्वी आपल्या भारतीय सीमेत असलेल्या सिंधू पलीकडील वेदविख्यात नद्यांना सामावून हिंदुकुश पर्वताच्या शिखरांपर्यंत विस्तारलेली असे तेथपर्यंत आमची वैदिक धर्मानुयायी किंवा भारतवंशीय जनपदे निवसलेली असत. त्यावर परंपरागत भारतीय राज्ये राज्य करीत आलेली होते. भारताच्या त्या हिमशीतल प्रदेशातील आमचे लोक सापेक्षता गौरवणाऱ्याचे असल्यामुळे त्या या प्रांताला कोणी कोणी श्वेत भारत ही म्हणत. यास्तव सिंधू नदीच्या या इकडच्या तटापर्यंत धडकलेल्या आपल्या साम्राज्याच्या संरक्षक सैन्याचा कडेकोट प्रबंध करून चाणक्य चंद्रगुप्ताची राष्ट्रीय महत्वाकांक्षा अखिल भारताची नैसर्गिक सीमा असलेल्या हिंदुकुश पर्वताच्या शिखरांवर ज्या त्या साम्राज्याचा ध्वज कसा रोवता येईल या चिंतेत चिंतनात योजनेत नि साधनेत व्यग्र होऊन गेली. यत्का क्षणी तपोभिरण्य म्युनम तस्मिन तपस्यंतमी ग्रीकांच्या साम्राज्यातील यादवीनी विभागनी. इतक्या तिकडे ग्रीकांच्या यादवी युद्धाचा तात्पुरता का होईना पण शेवट झाला. त्यांच्या सिकंदरी साम्राज्याची वाटणी झाली. तीत भारतीय सीमेस लागून असणाऱ्या बाबिलोनकडील ग्रीक साम्राज्याचा विभाग सिकंदरचा एक शूर कसलेला सेनापतीनी सत्ताधिकारी जो सेल्युकस नेक्टर त्याच्या वाट्यास आला. त्यावर त्याचे संपूर्णनी स्वतंत्र आधिपत्य स्थापिले गेले. इतकेच नव्हे तर त्या राज्यास लागून असलेल्या हिंदुकुशापासूनच्या सिकंदरने पूर्वी जिंकलेल्या भारतीय प्रदेशाचे स्वामित्वही सेल्युकसच्याच वाट्यास आले. म्हणून भारतीय प्रदेशांपैकी पंचनद ते सिंध देशासुद्धा जो भाग मध्यंतरी स्वतंत्र करून सम्राट चंद्रगुप्ताने आपल्या भारतीय साम्राज्यात समाविष्ट केलेला होता तो आमचा आम्हास परत द्या अशी मागणी त्या ग्रीकांचा राजा सेल्युकस याने चंद्रगुप्ताकडे केली. अर्थात सेल्युकसच्या हे ध्यानात आले नाही की ग्रीकांची गाठ आता मागच्या प्रमाणे कोणा तक्षशिलेच्या अंबुज राजाशी किंवा कोणा महामात्य नेभळूशी नव्हती, तर ती होती राजा चंद्रगुप्ताशी आणि महामात्य आर्य चाणक्याशी. त्यांनी सेल्युकसची ती बाष्कळ मागणी तर धुडकावून लावलीच, पण उलट मागणी केली की सिंधू पार असलेला गांधार ते हिंदुकुशपर्यंतचा जो भारताचा भूभाग ग्रीक बळकावून बसलेले आहेत तोही सेल्युकसने तत्काळ भारतास परत द्यावा. तुंबळ ग्रीक सेनेसह राजा सेल्युकसची भारतावर स्वारी. त्यामुळे चौताळून सेल्युकस हा सिकंदरच्या हाताखाली कसलेला ग्रीक सैन्यानिशी इसवी सन पूर्व 315 च्या जवळपास सिंधू नदी ओलांडून भारतावर स्वारी करता झाला.